नमस्कार. आज आपण बघतोय वालीच्या शेंगांची भाजी. हे आम्ही वालीच्या शेंगा घेतल्या ते बघा अशा. आता ह्यांना आपण कट करून घ्यायचंय. त्याआधी त्यांचा टोकाकडचा भाग असा कट करायचा आहे थोडा थोडा असा. आधी सगळ्या ह्याचा टोकाकडचा भाग कट करून घ्यायचा आहे सगळ्या शेंगांचा. मग मी तुम्हाला दाखवते चिरायच्या कशा त्या. अशा प्रकारे मी ह्या भाजीच्या असे दोन्ही टोकं काढून घेतले ते बघा अशा प्रकारे. आता आपण त्यांना बारीक अशा चिरून घेऊया भाजी ही. असं एक साइडला घ्यायची आणि अशी चिरत जायची फटाफट. हे बघा. तुम्हाला जर मोठी चिरायची असेल तरी पण चालेल. मी जरा बारीक चिरून घेते म्हणजे ती पटकन शिजली जाते. अशा प्रकारे मी सगळी कापून घेते ही भाजी. ही भाजी मी अशी कापून घेतली ही बघा. आता ही भाजी आपण धुवून कापून घ्यायची. कापून घेतल्यावर धुवायची नाही. हे बघा मी आधी स्वच्छ धुवून मग कापून घेतली ही भाजी. आता मी त्यासाठी साहित्य सांगते. हा मोठा कांदा घेतलाय बारीक कापून. 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक कापून. ओलं खोबरं घेतलंय थोडंसं. कढीपत्त्याची पाने आहेत 5-6. 2 ते 3 लसूण पाकळ्या चेचून घेतल्यात आणि कोथिंबीर. आणि फोडणीसाठी जिरं, हळद आणि मीठ लागेल बस. ही भाजी एकदम सोपी आहे. आता सुरू करूया आपण. आता मी तेल तापत ठेवलंय कढईमध्ये. त्याआधी आपण आता तेल तापल्यावरती जिरं घालूया थोडंसं. ही कढीपत्त्याची पाने घालूया. लसूण पाकळ्या पण घालूया आणि हे चांगलं परतून घेऊया. आता हे चांगलं परतून झालंय. आता आपण मिरच्या घालूया आणि कांदा पण घालूया आणि हे पण चांगलं नरम होईपर्यंत परतून घेऊया. आता कांदा वगैरे चांगला नरम झालाय. आता त्यामध्ये आपण ओलं खोबरं घालूया आणि भाजी पण घालून घेऊया. आणि त्यावरतीच आपल्याला हळद पण घालायची आत्ताच अर्धा चमचा. आणि मीठ पण आत्ताच घालायचंय चवीनुसार. आणि हे चांगलं परतून घेऊया मिनिटभर. आता हे चांगलं मिनिटभर परतून झालंय. आता आपण याला स्लो गॅसवरती झाकण मारून ठेवायचंय. जोपर्यंत ही भाजी नरम होत नाही तोपर्यंत आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. आता 10 मिनिटं झाली आहेत. आता मी अशीच भाजी 2दा परतून घेतली होती परत. हे बघा भाजी चांगली शिजली आहे. त्याचा कलर पण चांगला बदललाय. अशा प्रकारे भाजी ही मस्त लागते. आता रेडी आहे ही भाजी खायला. तर मी गॅस बंद करते.